कोकणशाही आयोजित सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामसेवक यांची भव्य दिव्य परिषद. प्रमुख मार्गदर्शक माननीय श्री पोपटराव पवार, गाव हिवरे बाजार, जिल्हा अहमदनगर आणि माननीय श्री भास्करराव पेरे, आदर्श गाव पाटोदा, जिल्हा औरंगाबाद. प्राधान्याने येणाऱ्या 100 ग्रामपंचायतींनाच प्रवेश मर्यादित. आजच संपर्क साधा 9860 3354 58 किंवा 8275 6324 13 किंवा 9405 46 67 70. रविवार दिनांक 26 फेब्रुवारी 2023 रोजी मराठा समाज हॉल, कुडाळ येथे. कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. बांबोळी सिंधुदुर्ग येथील श्री ब्रह्मेश्वर मंदिर या देवस्थानामध्ये महाशिवरात्र उत्सव चालू आहे आणि त्यानिमित्ताने या कार्यक्रमामध्ये मी आमच्या देवस्थानाची थोडक्यात माहिती अशी सांगेन की किमान 400 वर्षापूर्वी म्हणजे ज्ञात इतिहास जो आहे त्याच्यापूर्वी साधारण एक अशी या देवस्थानाबद्दल आख्यायिका प्रचलित आहे ती अशी की या ठिकाणी दाट झाडी होती
ज्याला देवराई म्हणतात तशा प्रकारची झाडी किंवा जंगल होतं. आणि त्याच्यानंतर आमच्या जवळचंच एक नदीच्या पलीकडचं गाव आहे पंडूर म्हणून. त्या ठिकाणी एका दलित बांधवाची गाय या ठिकाणी रोज या याच्या राईमध्ये यायची, संध्याकाळी दूध द्यायची नाही. आणि मग तो जो मालक होता गाईचा, तो मालक तो ह्याच्यात होता की आपली गाय दूध का देत नाही. मग त्याने त्याचा शोध घेता घेता एक दिवशी गाईवर पाळत ठेवली आणि त्या गाईचा माग घेत घेत अशा रीतीने तो या ठिकाणी आला गाईच्या मागोमाग. आणि त्या ठिकाणी ती गाय एका ठराविक ठिकाणी येऊन गाय आपलं पानं सोडायची. हे त्याने 2-3 वेळा नोटिंग केल्याच्या नंतर त्याच्या लक्षात आलं की आपली गाय दूध का देत नाही ते. आणि त्याचा शोध घेण्यासाठी म्हणून त्याने त्या ठिकाणी कोयता म्हणा, कुऱ्हाड म्हणा अशा काहीतरी हत्यारांचा वापर करून बघितला. आणि मग त्या हत्याराला जरा रक्त लागलं किंवा असं काहीतरी दुखापत एखाद्याला व्हावी, तर ते त्याच्या लक्षात आल्यानंतर त्याने तिथल्या गावातील 4 जाणत्या माणसांना हा प्रकार सांगितला. त्या लोकांनी त्या ठिकाणी येऊन जर ज्यावेळी त्याची शोधाशोध केली, ते जंगल साफ केलं, त्यावेळी त्यांना त्या ठिकाणी हे पाषाण मिळालं. जे रुजीव आत्ताचं जे पाषाण आहे, जे ब्रह्मेश्वराचे जे लिंग आहे, ते लिंग त्या ठिकाणी सापडलं. आणि त्याची एक खूण म्हणून त्या लिंगावरती एक थोडा तो हे गेलेला आहे, म्हणजे ज्याच्यावर आघात व्हावा किंवा असं तुकडा पडावा अशी ती खूण अजूनही त्या पाषाणाला दिसते. आणि त्याच्यानंतर मग गावातल्या लोकांनी या ठिकाणी ते जंगल साफ केलं आणि त्याच्यानंतर मग या ठिकाणी मंदिर बांधलं. त्याला रुजीव किंवा स्वयंभू पाषाण म्हणतात. अशा एका प्रकारातील हे ब्रह्मेश्वराचं देवस्थान आहे. आणि या ठिकाणी गावातील जे आमचे म्हणजे कोकणातील जी 12-5 राठी आहे, या राठीची जी देवस्थान आहे त्यापैकीच बांबोळी गावचं देवस्थान आहे. आणि त्या गावातील जे 12-5 राठीचे जे कार्यक्रम आहेत ते सगळे जवळच रामेश्वर मंदिर म्हणून ग्रामदैवत आहे, सातेरी म्हणून एक दुसरं ग्रामदैवत, त्या ठिकाणी सगळे 12-5 राठीचे कार्यक्रम होतात. पण जे वार्षिक मनोरंजनाचे वगैरे कार्यक्रम आहेत, जत्रा आहेत किंवा इतर जी कीर्तनं आहेत, ती सगळी या ठिकाणी ब्रह्मेश्वर मंदिरामध्येच केली जातात. तिथे फक्त शास्त्र करण्यापुरतं त्या ठिकाणी जाऊन त्याची सुरुवात करून येतात, दशावतार नाटकाची वगैरे. आणि या ठिकाणी तो पुढचा कार्यक्रम आहे तो पार पाडला जातो. अशी थोडक्यामध्ये या देवस्थानाच्या उत्पत्तीबद्दल थोडक्यात सांगता येईल अशी ही आख्यायिका कोकणामध्ये बऱ्याच देवस्थानांमध्ये थोड्याफार फरकाने आहे. या देवस्थानाचा मूळ कालखंड जर कोणी इतिहास संशोधक वगैरे असतील, मध्यंतरीच्या काळामध्ये बाबासाहेब पुरंदरे, शिवशाहीर बाळासाहेब पुरंदरे हे एकदा आलेले होते आणि त्यांचा दौरा होता. आणि त्या दौऱ्यामध्ये त्यांनी इथल्या पाषाणांची वगैरे आपल्या पद्धतीने संशोधन पद्धतीने जेवढी ही केली, तेवढे ते म्हणले किमान 12व्या शतकाच्या मागे, म्हणजे साधारण यादवकालीन वगैरे असे या सगळ्या मूर्तींची जे भगवती मंदिर आहे त्या मूर्ती आणि एक ही मूर्ती आहे. तर त्यांचं असं मत होतं की किमान 12व्या शतकाच्या जवळपासचा कालखंड असावा या देवस्थानाचा. आणि त्याच्यानंतर आमचे जे वाडवडील जे सांगत आले, म्हणजे जुनी जाणती माणसं सांगत आली, तर किमान एक 300 ते 400 वर्षापूर्वी, आता त्या अगदी त्याचा लिखित इतिहास वगैरे काही ज्ञात नाही. आणि आमची जी 12-5 राठीचं जे देवस्थान आहे त्या देवस्थानापेक्षा वेगळं असं ते हे आहे देवस्थान आहे. म्हणजे स्वयंभू किंवा रुजू पाषाण म्हणतात त्याला. हे सगळे कार्यक्रम या ठिकाणी होतात, पण गावातील सगळ्या लोकांचं एक जागृत आणि स्वयंभू असं स्थान आहे म्हणून त्या ठिकाणी त्याला मान्यता आहे, श्रद्धा आहे. या ठिकाणी कोणत्या तऱ्हेचं उच्चरावामध्ये काही बोललं जात नाही, साधी मिटिंगसुद्धा घेतली जात नाही. कसलीही काही भांडण तंड्याची किंवा कसलेही जरी मेळे ज्याला म्हणतात कोकणी भाषेमध्ये, ते कार्यक्रम या ठिकाणी घेतले जात नाहीत. कारण ह्याच्यामध्ये फार लोकांची श्रद्धा आहे की या ठिकाणी अधिक बोलायचं नाही, उच्चरावाने दुसऱ्याचं मन दुखावेल असं नाही. कीर्तन, प्रवचन वगैरे हेच कार्यक्रम या ठिकाणी सगळे होतात. आणि महाशिवरात्री उत्सव जो आहे फार थोड्याच देवस्थानामध्ये असा जो ज्याला रथ म्हणतात, 4-5 मजली लाकडी रथ, तो या ठिकाणी हल्लीच गेल्या साधारण 2008च्या दरम्यान इथे आत्ताचा जो रथ आहे हा रथ आत्ताचा आहे, अलीकडचा आहे. त्याच्या पूर्वीचा जो रथ होता तो फार पुरातन होता. म्हणजे तो म्हटला तर खिळखिळा झाला नव्हता, अजूनही अनेक 100-200 वर्ष आलाही असता. पण काही त्याची शिल्प वगैरे जरा एक खराब झालेली होती, चित्र वगैरे. त्याच्यासाठी मग गावकऱ्यांनी निर्णय घेतला की आपण नवीन एक निर्माण करावा म्हणून. आणि तो 2008मध्ये नवीन त्या रथाचं निर्माण हे झालेलं आहे.
नमस्कार. महाशिवरात्र उत्सव 2023 बांबुळी गावातील आणि चाकरमान्यांचा अगदी जिव्हाळ्याचा उत्सव म्हटल्यानंतर महाशिवरात्र उत्सव. या महाशिवरात्र उत्सवाला बांबुळी गावातील चाकरमानी आणि गावातील स्थायिक आणि इतरही पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त या दिवशी खूप भाविक भक्तीने मंदिराला भेट देतात आणि श्री ब्रह्मेश्वराचं दर्शन घेतात. या उत्सवाचं महत्त्व सांगायचं म्हणजे या उत्सवाला सकाळी 7 वाजल्यापासून दुग्धाभिषेक एकादशमी चालू असतात. ते दुपारी 1 ते 1:30 पर्यंत या उत्सवाच्या दुग्धाभिषेक चालू असतात. त्यानंतर दुपारी 1:30 ते 2च्या दरम्याने आमच्या मंदिरात महाआरती होते. महाआरतीला संपूर्ण गावातील ग्रामस्थ इतरही पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित असतात. हा कार्यक्रम दुपारी 2 वाजेपर्यंत अलोट गर्दीत मोठ्या मोठ्या रांगेत हा कार्यक्रम चालू असतो. या कार्यक्रमाला सर्व भाविक भक्त आवर्जून उपस्थित राहतात. त्यानंतर काही सांस्कृतिक कार्यक्रम केले जातात. भाविक भक्त मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहतात आणि त्यानंतर आमचा जो रामेश्वराचा रथ आहे तो रथ संध्याकाळी 5-5:30च्या दरम्याने रथ घरातून बाहेर काढला जातो आणि मंदिराच्या समोरील भागात उभा केला जातो. त्यानंतर मंदिरात काही सुश्राव्य अशी भजनं केली जातात आणि रात्री 10-10:30 वाजता कीर्तन केलं जातं. कीर्तन संपल्यानंतर आमच्या मंदिरातील जे 12-5 राटीतील संचार आहेत ते राटीतील संचार उभे राहतात आणि पालखी प्रदक्षिणेतून हा देवाची मूर्ती आणि संचार देवराटी 12-5 देवराटी पूर्ण मंदिराच्या सभोवती फिरली जाते आणि नंतर ह्या मंदिराच्या समोरील रथ जो आहे रामेश्वराचा जो रथ आहे त्या रथाच्या चाकावर सर्व संचार श्रीफळ वाढविले जाते आणि 1-2 मिनिटाचा जो 2 क्षणाचा जो उत्सव आहे तो म्हणजे एवढं सांगायचं म्हणजे तो जे आमचे जे संचार आहेत त्यांच्या हाताने 2 सेकंदाला हा जो काही टनाचा जो रथ आहे
तो 2 सेकंद ओढला जातो आणि ते खरोखर एक बघण्यासारखं क्षण असतो तो. आणि त्यानंतर श्रींची रथात मूर्ती बसवून पूर्ण मंदिराभोवती रथाची प्रदक्षिणा केली जाते. त्यानंतर दशावतारी नाटक होतं आणि सकाळी रथाच्या समोर पूर्ण गावातील ग्रामस्थ आरती केले जातात आणि हा कार्यक्रम त्या पद्धतीने सांगता होतो. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.